अन्नपूर्णा चटपट मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी घेऊन आले मस्त अशी झणझणीत तिखट अशी गवार, पण वेगळ्या पद्धतीत वेगळ्या भांड्यामध्ये। त्याची भांड्यामुळे सुद्धा भाजीची टेस्ट ही सुद्धा बदलते। त्यासाठी सर्वप्रथम तर माझं चॅनल आहे तुम्ही सबस्क्राइब करायला विसरू नका। सबस्क्राइब बटनवर क्लिक करून पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा। त्यामुळे काय होणार आहे, माझ्या संपूर्ण रेसिपीज तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील। छान अशी मस्त गवार दिसत आहे, तिला रंगही छान आल्याशिवाय तिला टेस्टही खूप छान, थोडी वेगळी टेस्ट आहे। तर ती गवार आता कशी करायची ती आपण पाहून घेऊया। इथे मी कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेले। तेल थोडे गरम झाले की त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे। इथे मी लोखंडाची कढई वापरत आहे, त्यामुळे भाजी मला खूप छान टेस्ट येते। 1 चक्री फूल टाकायचे, 2 मिरी, 2 लवंग टाकायचे, दालचिनीचा तुकडा टाकायचा, तेजपत्ता टाकून घ्यायचे। त्यामुळे एक छान टेस्ट व वास येतो आणि आपली गवार जी आपण करणार झणझणीत होते। आता यामध्ये मी टाकणार आहे मिरची, लसूण व मीठ यांची पेस्ट। गॅस हा बारीक करायचा आहे। 2 मिनिटं चांगले परतले की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे। त्यानंतर स्वच्छ धुतलेली गवार हे टाकून घ्यायची। छान असा मसाल्याचा वास येतोय। इथे मी लोखंडाची कढई यासाठी वापरत आहे की गवार लोखंडाच्या कढईमध्ये जर केली तर खूप छान अशी वेगळी टेस्ट लागते तिला, आणि आपली मिरचीमुळे ती छान अशी झणझणीत होणार आहे। धुवून घेतलेली गवार इथे मी 150 ग्रॅम गवारी घेतलेली आहे। 2 मिनिटं असंच परतून यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे। मीठ आपण सर्वात शेवट घालणार आहोत। 2 मिनिटं झाकण ठेवून पुढची प्रोसेस आपण करून घ्यायची। गॅस एकदम मंद करायचा आहे। 2 मिनिटं असंच झाकून ठेवायचं। 2 मिनिटं झालेत, थोडंसं हलवून घेते मी। गवारी आपल्याला अधूनमधून हलवून घ्यायची, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची। छान असा वास येतोय। आता यामध्ये मी लिंबू, थोडासा लिंबूचा रस हा पिळून घेणार आहे। आता यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ, एक अर्धा चमचा साधारण मीठ मी टाकून घेतलं आहे छोटा। त्यानंतर हे टाकायचं आहे खोबरे किस, 1-2 चमचे घेतलेला आहे मी। तुम्ही खोबरे वाटून सुद्धा घेऊ शकता। आता गवार आपल्याला पाणी न टाकताच तशीच शिजून घ्यायची। गरज वाटल्यास वरून थोडेसे आपण गरम पाणी थोडेसे घालावे लागणार जर गरज वाटेल तर। आता अशीच गवार एक 5 मिनिटासाठी झाकून मंद गॅसवर शिजून द्यायची। आता 5 मिनिटं झालेले आहेत, थोडंसं हलवून घेते। आपण अजून पाणी घातलेले नाही आहे। तुम्ही माझी रेसिपी जर पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राइब बटनवर क्लिक करून पुढे येणाऱ्या बेल आयकॉनमधील ऑल या ऑप्शनला क्लिक करायला विसरू नका। त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचं अपडेट हे तुम्हाला मिळत राहील। अजून 1-2 मिनिटं लागणार आहे। मी मध्ये मध्ये यासाठी हलवत आहे की गवार ही खाली लागू नये, कारण आपण पाणी घातलेले नाही आहे। त्यामुळे 2 मिनिटं असेच आता झाकून ठेवून देऊया। 2 मिनिटं झालेले आहेत। गवार आपली छान शिजून झाली, न पाणी टाकता। आता यामध्ये मी कसुरी मेथी थोडीशी हातावर फिरवून टाकलेले। कसुरी मेथीने एक छान वास आणि टेस्ट लागते। माझी ही सुंदरशी गवार अशी झणझणीत तिखट गवार थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं तयार आहे। रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका व कमेंटमध्ये ही सुद्धा सांगा।